वारकरी संप्रदायामध्ये फुगडी असेल, तुळस असेल, पताका असतील, ह्या सर्व गोष्टींचं काय महत्त्व आहे आपण ते थोडंसं या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेण्याचा प्रयत्न करू. ज्ञानदेवा गोडी केली संसारा फुगडी. काय वारकऱ्यांच्या फुगडीचं गुपित काय आपण ते समजून घेण्याचा प्रयत्न करू. वारकरी संप्रदायामध्ये फुगडी असेल, पताका असतील, तुळस असेल, ह्या सर्व गोष्टीला काय विशेष महत्त्व आहे त्यापैकी काही मुद्द्यांचं वर्णन आपण आजच्या व्हिडिओमध्ये समजून घेतो आहे. ज्यामध्ये तुळशी माळा असतील, गोपीचंदाचा टिळा अशी पंढरीतील पांडुरंगाच्या वारकऱ्यांची काही खास प्रतीकं आहेत. दिंडीत खेळल्या जाणाऱ्या फुगडीलाही विशेष महत्त्व आहे. वारकरी संप्रदायाला एक मोठी परंपरा आहे. दरवर्षी विठ्ठलाच्या नामाचा जप करत लाखो वारकरी पायी पंढरीची वारी करत असतात. गळ्यात तुळशी माळा, कपाळी गोपीचंदाचा टिळा, डोक्यावर तुळशी वृंदावन, हातात टाळ, मृदंग, भगवी पताका आणि मुखानं हरिनामाचा गजर करत अनेक वारकरी पंढरीच्या दिशेने निघत असतात. यावेळी भजन कीर्तनात वारकरी विठुनामाचा गजर करत फुगडी खेळतानाही दिसतात. याच फुगडीचं वारकरी संप्रदायात विशेष महत्त्व असून त्यावर अभंगसुद्धा आहेत. तुळशीमाळ आणि तुळशी वृंदावन ही वारकऱ्यांची दोन प्रतीकं आहेत. आधुनिक वैद्यक म्हणजेच आयुर्वेदामध्ये सुद्धा तुळशीचे अनेक औषधी गुणधर्म नमूद केलेले आहेत. समुद्रमंथनामध्ये निघालेल्या अमृताचे काही थेंब जिथे सांडले तिथे तुळशीची उत्पत्ती झाली अशी आख्यायिका सांगितली जाते. आपल्या आजूबाजूच्या वातावरणाला सुद्धा शुद्ध करणारी ही तुळस विष्णूला अत्यंत प्रिय आहे. त्यामुळे विठ्ठलाच्या वारीत तुळशीची माळ आणि तुळशी वृंदावनाचे अनन्यसाधारण असे महत्त्व आहे. त्याचबरोबरीनं वारकरी ज्या अनेक परंपरा पाळतात त्यातली एक फुगडी. ह्या फुगडीचं जे महत्त्व आहे या फुगडी संदर्भामध्ये ज्ञानेश्वर महाराजांनी सुद्धा म्हटलेलं आहे की ज्ञानदेवा गोडी केली संसारा फुगडी. माऊलींनी एका अभंगात असं म्हटलं आहे, वारकरी संप्रदायामध्ये फुगडीचेही तितकेच महत्त्व आहे. वारीत फुगडी खेळला नाही असा वारकरी आपल्याला सापडणार नाही. वैष्णव जवळ वाळवंटी निरनिराळे खेळ खेळतात. हे खेळ खेळत असताना ते मनात द्वेतभाव विसरून भेदाभेद विसरतात. क्रोध, अभिमान पायदळी टाकून ते एका वेगळ्याच उंचीवर पोहोचतात. तर फुगडीचे अनेक प्रकार आहेत. भजन कीर्तनात वारकरी विविध प्रकारची फुगडी खेळतात. बस फुगडी, दंड फुगडी, जाते फुगडी, नकुल्या भुई फुगडी इत्यादी फुगडीचे अनेक प्रकार आहेत. इतरही अनेक खेळ या फुगडीच्या जोडीने खेळले जातात. हे खेळ वारकऱ्यांना वारीत पुढे चालण्यासाठी ऊर्जा देतात. त्यामुळे वारीत फुगडीचे विशेष महत्त्व आहे. त्याचबरोबरनं ध्वज, पताका हे सुद्धा एक महत्त्वाचं प्रतीक आहे. वारकऱ्यांच्या हातामध्ये असणाऱ्या भगव्या ध्वजाला पताका असं म्हटलं जातं. हे एक मांगल्याचं प्रतीक असतं जे वारीतील वारकऱ्यांना माऊलीच्या दिशेने वाटचाल करण्यासाठी प्रेरणा आणि ऊर्जा देतं. हे वेगवेगळे खेळ आणि प्रतीकी वारकऱ्याला दिंडीमध्ये आनंदी ठेवतात आणि त्यामुळे त्यांना थकवा येत नाही, चलूनसुद्धा त्यांना शीण येत नाही. त्याच आनंदामध्ये वारकरी विठ्ठुरायाचे नामस्मरण करतो आणि विठ्ठलाच्या चरणी लीन होतो. तर ह्या अशा अनेक परंपरा या माऊलीच्या या वारीमध्ये आहेत. त्या वेगवेगळ्या परंपरेचं काही मुद्द्यांचं वर्णन आपण प्रत्येक व्हिडिओमध्ये घेतो. आजच्या व्हिडिओमध्ये आपण तुळशी संदर्भामध्ये आपण महत्त्व समजून घ्यायचा प्रयत्न केला. आता या पूर्ण व्हिडिओमध्ये जे आपल्याला महिला आणि पुरुष दिसत आहेत ते सर्व आमच्या दिंडीमधील वारकरी आहेत. दरवर्षी आपण ही वारी काढतो. गेल्या 25-30 वर्षापासून ही वारी चालू आहे आणि याही वर्षी आम्ही चालत चाललो आहे. आता हा जो बुगडी खेळण्याचा कार्यक्रम झाला हा जेजुरीच्या बाजूला साकोर्डे या ठिकाणी जी माऊलीचा उत्सव आहे त्या ठिकाणी हा कार्यक्रम झाला. तर बुगडी खेळली गेली संगीतावरती. त्याचबरोबरनं ज्यात अनेक वेगवेगळे कार्यक्रमसुद्धा झाले ते सुद्धा आपण एका वेगळ्या व्हिडिओमध्ये पाहण्याचा प्रयत्न करू. पण आजच्या व्हिडिओमध्ये आपण हे समजून घ्यायचं होतो की बुगडीचं विशेष काय महत्त्व आहे आणि त्या अनुषंगानं ही माहिती आपण समजून घेतली आहे. माहिती आपल्याला कशी वाटली कमेंटला निश्चितपणे कळवा. आपल्या चॅनलला आणखी सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आणि ही वारी होईपर्यंत दररोज आपला एक व्हिडिओ वेगवेगळ्या माध्यमातून वेगवेगळी माहिती वारीची सांगणारा पडणारच आहे. त्याचबरोबर आपले रेग्युलरचे व्हिडिओसुद्धा आपल्या चॅनलवरती पडत आहेतच आणि ते पडत राहतीलच. तर ही माहिती आवडली असेल तर इतरांना सुद्धा शेअर करा. जय हरी महाराष्ट्र.